बघितल्यासारखं करता. हो स्वामी तर त्यांची सेवा करताय. कृष्णा, अरे काय रे? अरे हो, अरे माझ्या सानिध्यात राहिलास एक तरी माझा गुण घे. हो अरे. भाऊजी, आता तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला तरी हे द्या. हे माझ्या वहिनी. हो. पण मी आतापर्यंत हात लावून घेतला तर गंगूचा. नाही, अरे प्रत्येकाची जागा आहे. आणि त्या जागेप्रमाणे त्याच्याजवळ पाहिलं पाहिजे. पण आता वहिनी म्हणालास की नाही? होय, मग वहिनी वहिनी कुणा समा? माझ्या आई समान. आता मग चला लवकर चला. सुगंधी दोष कशी जाऊ द्यायची का? मस्ती. अगं नको, नको. उठून ठेव मग हे सारं. काय म्हणावं तुला? त्याच्यासाठी आता माझी वस्त्र आणून द्या. चला लवकर. अरे होय, उठतोय खरा. अरे काय झालं? काय ते माझं मला माहित. म्हणजे काही घोटाळा झाला की का? अरे कसा उठू? हळूहळू हळूहळू. अरे होय रे. अरे हो काय झालं का? एका गुरुते आम्ही दोघेचे, एका गुरुते आम्ही दोघेचे, जीवन गेले गरिबीच माझे जीवन गेले. नारायण कृपेने मित्र प्रेम जिंकले, नारायण कृपेने मित्र प्रेम जिंकले. एखादी भोगली माझा रे गौरी, तू माझा रे गौरी, तू माझा रे गौरी. बालपणीचा माझा बालपणीचा माझा गोड वाटे सहवास तुझा, गोड वाटे सहवास तुझा. गोड वाटे सहवास तुझा, वाटे सहवास तुझा.
माझे जीवन गेले गरिबीत माझे आज खरं माझा पोट भरणार आहे. मग अरे खरं सांगतोय मी पंक्तीला बसलो म्हणून म्हणून आचमन करूया. चल चल लवकर. आजची तरी लग्नाचा काय आनंद झालाय. पहा ना. भोजनाला सुरुवात करते वेळी अहो देवा. ब्राह्मणाचा धर्म आहे तो. श्लोक म्हटल्याशिवाय केव्हाही भोजन करायचं नाही. मग होऊ दे सुरुवात. वेळ कशाला तुझ्या इच्छेप्रमाणे आज घडणार आहे. करू गणपती विद्यालया सागरा चांगली बुद्धी आहे. राम तपोवनादिगमनं हत्वा वैदेही हरणं या माझ्या घासावर पूर्णपणे आजच्या दिनी तरी अधिकार माझ्या मित्र सुदामाचा हो. आणि म्हणून माया ममतेचा आपुलकीचा घास मित्राला प्रथम. देवा हे काय तरी हे दुःख अश्रू यांच्या नेत्रात मित्रा हे दुःख का करताय. मित्रा काय झालं. अरे माझ्या माया ममतेचा घास तुला भरवण्यासाठी मी सिद्ध होतोय का. एवढ्यात तू उचललेला सुद्धा घास तुझ्या मुखात जात नाही. अरे का म्हणू काय झालं मित्रा. माझ्याकडून कोणती चूक झाली का रे. मग का तू दुःख करतोयस. बळबळा बळबळा अश्रुधारा का वाहत आहे. मित्रा सांग ना. अरे का रडतोयस. नाही कृष्णा. अरे पंचपक्वान्नाचं भोजन तू वाढलंय. कळलं मला. तो अमृताचा घास मी माझ्या मुखात घालण्यासाठी तत्पर होतोय खरा. हा मित्रा अरे जाणतोय मी तुला काय. माझी गंगू हा तुझा कृष्ण परमात्मा जाणू शकणार नाही. अरे जाणी माझी दोन मुलं म्हणजे कोणची पोरं आपली उपवाशी राहणार आहे आणि मी इथल्या द्वारकेच्या ठिकाणी पंचपक्वान्नाचं भोजन ग्रहण करणार. आपली पोरं उपवाशी राहणार या काळजीपोटी तू आज दुःख करतोयस. नाही नाही मित्र सुद्धा उसुंटा घ्यायची नाही. कृष्ण असताना तू रडायचं नाही. चिंता करू नकोस. अरे तुझी ती मुलं माझा पुतण्या पुतणे सुखानं शांतीनं भोजन करणार आहे. तू त्याची चिंता करू नकोस. हा या कृष्ण परमात्म्याचा तुला शब्द आहे. कृष्ण परमात्म्याचा शब्द आहे. तू असा जेवणार नाहीस. जरा थांब. काळजी करायची. आता बघ कसं. आजच्या दिनी नाही हा. काय झालं. तिथंच मला काय ते गोविंद गोपाळ
हरीच्या घरी शेवयात सोहळ्या हरी वाडी ब्राह्मणा वेळोवे माझा मित्र तृप्त झाला. ब्राह्मण देवरी समाधान प्रिया लक्ष्मणाची मुनी पाठवी. हर हर महादेव. माझ्या शेवटात कधी मी तिला पाहिलं नव्हतं. पाहिलात का? आहा, याला म्हणतात खरी मैत्री. खरंय. हीच मैत्रीची आपुलकी. आणि हे आपलं मित्रप्रेम पाहून खरोखरच आमचं सुद्धा मन भरून आलं बघा. पुन्हा राहिलं. मन तृप्त झालं ना आपलं. मात्र आता मी काही ते तुला- दिवसानं आज हे खाल्लं बरं वाटलं. आता जाऊच नका तुम्ही. आता इथंच राहा. अशीच सेवा आम्ही रोज करू तुमची. अहो काय झालं? अरे शोधतोयस का? काय हो बाबाजी? सुधा काय झालं? जातो जातोयस? राहत नाही? बरोबर आहे. जातो. मुलं वाट पाहत असेल. वहिनी माझी प्रतीक्षा करणार. माझी गंगू ठीक आहे का? आणि माझी मुलं सावकाशा वहिनींना विचारलं म्हणून सांग. त्या दोघांनाही मुलांना विचारलं म्हणून सांग. आठवण आली काका काका म्हणून. आठवण आली हा तर एकीला कुणाला किती घेऊन ये. जातो मी बरं. जातो. बालपणीला इथं माझा. काय ते? हे योग्य वाटत नाही आम्हाला. चला लवकर म्हणतोय. सुदान जातोयस ना? सावकाश जा. वहिनींना विचारलं म्हणून सांग रे. मुलांना विचारलं म्हणून सांग. होय, होय. सवाल मिळालं तर सर्वांना घेऊन ये. मला तरी पाहतोय. निघाला कुठं तेवढाच बघा. बरं, सुदान, हे जे आम्ही काही दिला ना हे इथं ठेवा आणि नंतर तुम्ही निघा इथून. हा. माझ्या कृष्णा